नमस्कार रसिक मंडळी, जिथे शब्द बोलतात या माझ्या कविता, गझल, गप्पा आणि बरेच काही तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत. आणखी एक छोटीशी दिलगिरी की मी हा माझा व्हिडिओ थोडासा उशिराने पोस्ट करते, पण त्याच्यासाठी व्हिडिओज आणि त्याचे कंटेंट्स तुम्हा सगळ्यांना खूप खूप आवडत आहेत. असेच प्रेम कायम राहू द्या. माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी हा खजिना. संदर्भासाठी मी कुठली पुस्तकं वापरलेली आहेत त्याचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्स देतेच आहे. तर सुरेश भटांनंतरचे महत्त्वाचे गझलकार म्हणून ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं असे आदरणीय गझलकार सदानंद डबीर सर, मोठ्या प्रतिभेचे धनी ज्यांना आपण म्हणू शकतो. तर त्यांचे आज काही निवडक शेर, मुक्तकं आणि गझल नक्की आस्वाद घ्या. खूप खूप सुंदर गझल आहेत. एक मुक्तक बघा. सुख आले अन गेलेही, सुख आले अन गेलेही, पण दुःख चिरंतन आहे. दुःखाची माझी दोस्ती या जन्मापासून आहे. अंधाऱ्या गुहा मनाच्या ना सूर्यालाही दिसल्या, अंधाऱ्या गुहा मनाच्या ना सूर्यालाही दिसल्या. काळोख मनातील माझ्या हा किती सनातन आहे. काळोख मनातील माझ्या हा किती सनातन आहे. असे एक अतिशय सुंदर मुक्तक. आणि हा म्हटला बघा की एक एक याद माझी डोळ्यात पाझरू दे, एक एक याद माझी डोळ्यात पाझरू दे. ओठात नाव माझे हलकेच थरथरू दे. शृंगार साज सारा उतरून ठेव रात्री, शृंगार साज सारा उतरून ठेव रात्री. वेड्या खोळ्या पहाटे लावण्य पांघरू दे, वेड्या खोळ्या पहाटे लावण्य पांघरू दे. हृदयातल्या तळाशी तू ठेव भास माझे, हृदयातल्या तळाशी तू ठेव भास माझे. जे जे स्मरावयाचे ते तेच विस्मरू दे, जे जे स्मरावयाचे ते तेच विस्मरू दे. काय कमाल है ना. ये मुक्तक जरूर सुनिएगा कि तुझाच हा खयाल की धुक्यातला दिवा, तुझाच हा खयाल की धुक्यातला दिवा. तमात मार्ग सापडे मला पुन्हा नवा. क्षणोक्षणी नवे कसे जुनेच दुःख हे, क्षणोक्षणी नवे कसे जुनेच दुःख हे. जुन्या सुरावटी तुनी नवाच मारवा, जुन्या सुरावटी तुनी नवाच मारवा. वा, क्या बात आहे. आणखी अतिशय नाजूक शेर बघा की दवा तन्हाल्या फुलासारखी दिसायची ती, दवा तन्हाल्या फुलासारखी दिसायची ती. झुळझुळणाऱ्या झऱ्यासारखी हसायची ती, झुळझुळणाऱ्या झऱ्यासारखी हसायची ती. कधी कुणावर असेल केले प्रेम तिनेही, कधी कुणावर असेल केले प्रेम तिनेही. कधी कधी तर चंद्र पाहुनी झुरायची ती, कधी कधी तर चंद्र पाहुनी झुरायची ती. तिला न कोणी कधी पाहिले उदासवाणे, तिला न कोणी कधी पाहिले उदासवाणे. हसता हसता हळूच डोळे पुसायची ती, हसता हसता हळूच डोळे पुसायची ती. आणि यानंतर हे मुक्तक खूप सुंदर आहे. हसतात शब्द माझे, रडतात शब्द माझे, हसतात शब्द माझे, रडतात शब्द माझे. आता तुझ्याच साठी झुरतात शब्द माझे. होतात जायबंदी दिवसा किती तऱ्हांनी, होतात जायबंदी दिवसा किती तऱ्हांनी. रात्री कुशीत माझ्या शिरतात शब्द माझे, रात्री कुशीत माझ्या शिरतात शब्द माझे. छेडले मन हे कुणी हळुवार माझे,
छेडले मन हे कुणी हळुवार माझे, ऐकले मी ऐकले झंकार माझे. या जिण्याचे ऊन झाले सौम्य आता, सावल्या करतात बघ शृंगार माझे, सावल्या करतात बघ शृंगार माझे. लाव शेवटचा दिवा चिरा तू ऐहिकाचा, लाव शेवटचा चिरा तू ऐहिकाचा. लौकिकाला बंद आता दार माझे, लौकिकाला बंद आता दार माझे. आणि एक पूर्ण गझल सादर करते आहे की शीर्षक दिवा मंदसा. जरी लाजते मी तरीही असू दे, जरी लाजते मी तरीही असू दे, दिवा मंदसा रात्र सारी जळू दे, दिवा मंदसा रात्र सारी जळू दे. तुझ्या लोचनी खोलवर पाहताना, तुझ्या लोचनी खोलवर पाहताना, मला मीच माझी जरा उलगडू दे, मला मीच माझी जरा उलगडू दे. तुझे ओठ ओठांवरी टेकताना, तुझे ओठ ओठांवरी टेकताना, तुझ्या बाहुपाशी मला विरघळू दे, तुझ्या बाहुपाशी मला विरघळू दे. लपंडावहा, लपंडावहा राजसारे पुरेना, लपंडावहा राजसारे पुरेना, मनासारखे मज तुला न्याहळू दे, मनासारखे मज तुला न्याहळू दे. असा धुंद एकांत मिळणार केव्हा, असा धुंद एकांत मिळणार केव्हा, नको सावरू तोल माझा ढळू दे, नको सावरू तोल माझा ढळू दे. आणि सांज याच गझल संग्रहातला हा एक शेर अतिशय अतिशय सुंदर हा तुमच्यासाठी की आठवणींच्या गावावरती सांज उतरली, आठवणींच्या गावावरती सांज उतरली, किती पाखरे थव्या थव्याने घरी परतली, किती पाखरे थव्या थव्याने घरी परतली. अतिशय सुंदर असा एक सुंदर खजिना आज मी तुमच्यासमोर सादर करताना मला खूप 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 आनंद होतो आहे. आणि ह्याच्यासाठी मला डबे सरांची परवानगी मिळाली, त्यासाठी त्यांचेही खूप खूप धन्यवाद. आणि आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटू पुन्हा नव्या खजिन्याबरोबर.